आज आपण जो अनुभव ऐकणार आहोत तो आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला आहे, परंतु त्यांचे नाव त्यांनी गुपित ठेवण्याची मला विनंती केली आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. भल्या पहाटेच विनीतचा फोन वाजला. फोनवर त्याची आई बोलत होती. ती म्हणाली, विनीत, मागे तू म्हणाला होतास की तुझ्या आयुष्यामध्ये ज्या सर्व प्रॉब्लेम सुरू आहेत त्यावर काहीतरी उपाय असेल तर कळव. मी आपल्या ओळखीच्या गुरुजींकडे गेले होते आणि त्यांनी मला सांगितलं की तुला पितृदोष आहे. याच कारणामुळे तुला या सर्व अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तुला आठवत असेल तर आपले चुलत काका आपल्या गावी राहायचे आणि त्यांनी घाटामध्ये उडी मारून जीव दिला होता. त्यांचा चतुर्थ आत्मा तुला हा सर्व त्रास देत आहे आणि त्यामुळेच तुला या सर्व अडचणींना सामोरे जावे लागत आहे. यासाठी त्यांनी मला एक विधी सांगितला आहे. आता यावेळी जेव्हा तू गावी येशील तेव्हा गावी येत असताना अंगात जे कपडे असतील ते तुला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहेत. त्याचबरोबर एक लोखंडी खिळा निळ्या कपड्यामध्ये गुंडाळून तुला आपल्या हातानेच त्याच ठिकाणी प्रवाहित करायचा आहे. हे सर्व विधी केल्यानंतर तुला जो काही त्रास होत आहे तो बंद होईल आणि तो अतृप्त आत्मा आपल्याला ठरलेल्या ठिकाणी पोहोचून जाईल. आईचे हे सर्व बोलणे ऐकून विनीतला आधी तर हसू आलं. तो म्हणाला, ह्या सर्व गोष्टींवर माझा विश्वास नाही आहे, पण तू म्हणतीयस तर मी हे सर्व करायला तयार आहे. पुढच्याच महिन्यात मी गावी येईल आणि तेव्हा आपण हे सर्व विधी करूयात. त्यावर त्याची आई ठीक आहे म्हणाली. या उपर सर्व हालहवाल विचारून आईने फोन ठेवून दिला. विनीतने जेव्हा आपल्या पत्नीला या सर्व गोष्टी सांगितल्या तेव्हा ती म्हणाली, जर आईंचा एवढा विश्वास आहे तर आपण हे करायला काहीच हरकत नाही. त्यावर विनीतही हो म्हणाला. असेच काही दिवस लोटले. एका रात्री विनीतला एक विचित्र स्वप्न पडले. त्या स्वप्नामध्ये त्याचे तेच काका आले आणि ते म्हणाले, असं काही करू नकोस. असं जर काही केलंस तर माझा आत्मा नेहमी भटकत राहील आणि मी तुला असाच त्रास देत राहील. असे भयानक स्वप्न पडताच विनीत झोपेतून खडबडून जागा झाला. त्याने त्याचे स्वप्न त्याच्या पत्नीला सांगितले. त्यावर ती म्हणाली, बहुतेक तुम्ही या गोष्टींचा खूपच जास्त विचार करताय, त्यामुळे असे विचित्र स्वप्न तुम्हाला पडत आहेत. या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि काहीतरी चांगला विचार करून झोपा. तुम्हाला असे स्वप्न पडणार नाहीत. त्यावर विनीत ठीक आहे म्हणाला. पण त्याला माहीत होते त्याने या गोष्टींबद्दल काही विचारच केला नव्हता, तरीही त्याला हे स्वप्न पडत होते. त्या रात्री तो कसाबसा झोपी गेला. परंतु 1-2 रात्रींनंतर पुन्हा एक रात्री त्याला तसेच स्वप्न पडले. तो आता खडबडून जागा झाला, पण त्याने त्याच्या पत्नीला उठवले नाही. तो रूममध्ये पाणी शोधू लागला, पण रूममध्ये बहुधा भरलेला पाण्याचा जग रिकामा झाला होता. तसा तो किचनमध्ये गेला. त्याने फ्रीजमधून पाण्याची बॉटल काढली आणि तो पाणी पिऊ लागला. तो पाणी पित असताना त्याचं सहज खिडकीकडे लक्ष गेलं आणि त्याच्या अंगावर सर्रकन काटा आला. त्याने पाहिलं, पांढरा कुर्ता घातलेली एक आकृती खिडकीतनं त्याच्याकडेच बघत होती. ती आकृती दिसायला थोडी ओळखीशी वाटत होती. तेवढ्यात त्याच्या डोक्यात प्रकाश पडला. त्याला समजले की आपल्या गावच्या घरात आपल्या काकाचा जो फोटो आहे हे तेच आहेत. हा विचार त्याच्या मनात येताच तो घाबरला आणि तातडीने तो आपल्या रूममध्ये जाऊन झोपला. त्याने हा सर्व प्रकार त्याच्या पत्नीला सांगितला नाही, कारण त्याला माहीत होते जर असं काही सांगितलं तर तिला हेच वाटेल की सारखे तेच विचार केल्यामुळे मला हे सर्व गोष्टी दिसत आहेत. पण त्याला माहीत होतं की हा एक भास नव्हता. असेच दिवसांमागून दिवस लोटत गेले आणि विनीतला हे सर्व भास सतत होऊ लागले. शेवटी तो दिवस आला जेव्हा त्याला गावी जायचे होते. शुक्रवारी रात्री तो गावी जायला निघाला. रात्रीचा प्रवास करू नकोस असं त्याच्या आईने बजावून सांगूनही ऑफिसमधनं सुट्टी न मिळाल्यामुळे त्याला शुक्रवारी रात्री जावे लागणार होते, कारण शनिवारी त्याला फक्त सुट्टी होती. तो आणि त्याची पत्नी प्रवास करत होते. मुंबईवरनं बीडला म्हणजेच त्यांच्या गावी जायला ते निघाले. प्रवास बराच लांबचा होता आणि त्यातल्या त्यात रात्रीचा, त्यामुळे दोघांना खूप झोप आलेली होती. दोघेही झोपी गेले. प्रवास मध्यावर आलेला असताना अचानक बसला झटके बसू लागले. गाडी थांबली होती तसे दोघे उठले आणि विचारलं की काय झालंय. त्यावर क्लीनरने सांगितलं की टायर पंक्चर झाला आहे, थोडा वेळ लागेल. तिथे समोरच एक चहाची टपरी होती. सर्वजण गाडीतून उतरून चहा वगैरे घेऊ लागले. टपरीच्या बाजूला असलेल्या एका बाकावर बसून चहा घेत असताना विनीतचं सहज जवळ असलेल्या एका झाडावर लक्ष गेलं. ते झाड चिंचेचं होतं. त्याने निरखून जेव्हा त्या झाडावर पाहिलं तेव्हा त्याला दिसलं की एक आकृती
त्या झाडावर उलटी लटकलेली होती. त्याच्या अंगाचा थरकाप उडाला. त्याला हेच समजेना की हे जे दृश्य मी पाहत आहे ते फक्त मला दिसतंय की सर्वांना, पण तो कोणाला त्याबद्दल सांगूही शकत नव्हता. जर तो कोणाला काही बोलला असता तर सर्वांना हेच वाटले असते की हा नक्की वेडा आहे. तो एकटक त्या आकृतीकडे पाहू लागला. ती आकृती त्याला आपल्या दिशेने बोलावू लागली. जेव्हा त्याने नीट निरखून पाहिले तेव्हा ती त्याच्या काकांचीच आकृती होती. आता त्याला हे कळून चुकले होते की हे आपल्याला हा विधी करण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु हा विधी करणे किती गरजेचे आहे हेही त्याला आता जाणवू लागले होते. त्याने सपशेल त्या आकृतीकडे दुर्लक्ष केले आणि तो बसमध्ये येऊन बसला. काही वेळात गाडी गावाच्या दिशेने जायला निघाली. त्याने सहज खिडकीतनं बाहेर पाहिलं तर खिडकीतनंही त्याला बाहेर ती आकृती दिसू लागली. बसच्याच वेगाने ती आकृती बससोबत धावत होती. जेव्हा त्याने त्याच्या पत्नीला बाहेर बघण्यास सांगितले तेव्हा तिला बाहेर काहीच दिसले नाही, कारण ती म्हणाली, बाहेर तर काही दिसत नाही आहे, अंधार पण खूप आहे. तसा तो म्हणाला, हो बरोबर आहे, खिडकी बंद करतो मी. तसे त्याने खिडकी बंद करून घेतली, पण तरीही खिडकीच्या आरपार त्याला ती आकृती बससोबत पळताना दिसू लागली होती आणि त्याच्या अंगाचा थरकाप उडत होता. सकाळी कसेबसे ते गावी पोहोचले. त्याने घडला सर्व प्रकार त्याच्या आईला सांगितलं, कारण त्याला माहीत होतं जरी दुसरं कोणी विश्वास नाही ठेवला तर आई त्याच्या बोलण्याचा नक्कीच विश्वास ठेवेल, कारण आईनेही अशा बऱ्याच गोष्टी याआधी अनुभवल्या होत्या. त्याची आई म्हणाली, हो मला हे अपेक्षित होतंच, मी तुला सांगणार पण होते, पण मला वाटलं तू घाबरशील, त्यामुळे मी याबद्दल तुला काहीच बोलले नाही. अतृप्त आत्मे जेव्हा मुक्तीच्या वाटेवर लागतात त्याआधी ते आपल्याला असाच त्रास देण्याचा प्रयत्न करतात, पण आपण या सर्व गोष्टींना न जुमानता ती विधी पूर्ण करायची असते. त्यावर विनीतनेही होकार दिला. त्याच शनिवारी दुपारी त्यांनी जवळ असलेल्या एका नदीवर जायचं ठरवले आणि त्यांनी आवश्यक असलेल्या सर्व सामग्री सोबत घेतल्या. जेव्हा विनीत त्या नदीपात्राजवळ पोहोचला तेव्हा त्याने नदीच्या दुसऱ्या बाजूला पाहिले. त्याला स्पष्ट दिसले की त्याचे काका दुसऱ्या बाजूला उभे राहून त्याला नको असा इशारा करत आहेत, पण तरीही त्याने आणले सर्व वस्तू पाण्यामध्ये सोडल्या आणि त्या वाहून जाऊ लागल्या. जसजसे ते वस्त्र आणि तो खेळामध्ये बांधलेला कपडा वाहून जाऊ लागले तसतसे त्याच्या काकाची समोर उभी असलेली आकृती हळूहळू अदृश्य होऊ लागली आणि काही वेळात ती पूर्णपणे नाहीशी झाली. डोळ्यातून कचरा निघून गेल्यानंतर जो स्पष्टपणा येतो तसंच काहीसं त्याला आता भासू लागलं होतं. समोरचं दृश्य त्याला आता पूर्णपणे स्पष्ट दिसत होतं आणि समोर सर्व काही लख्ख झालं होतं. बहुधा त्यांच्या महाराजांनी सांगितलेला विधी पूर्णत्वास आला होता आणि त्याला हा त्रास पुन्हा कधीच होणार नव्हता. आपल्याकडे आजही मेलेल्या व्यक्तीचे अंत्यविधी आणि सर्व क्रियाकर्म व्यवस्थित केले जातात. पण काय होईल जर आपण एखाद्या मृत व्यक्तीचे 1 वर्षानंतर होणारे श्राद्ध केलेच नाही? आपला आजचा हा अनुभव याच संबंधी आहे. आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने सांगितलं असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची माझ्याकडे विनंती केली आहे. आज आजीला जाऊन तब्बल 3 वर्ष पूर्ण झाली होती आणि आज ती पुन्हा माझ्या स्वप्नामध्ये आली होती आणि नेहमीप्रमाणे एकच वाक्य बोलत होती, विसरलास ना, विसरलास ना मला. आणि मी झोपेतून खडबडून जागा झालो. रात्रीचे 3 वाजलेत. घड्याळाची टिकटिक एखाद्या तलवारीप्रमाणे कानावर वार करत आहे आणि आता परत झोप लागणं अशक्यच. आजीचे ते शब्द कानामध्ये वारंवार घुमत होते आणि डोक्यात एकच विचार होता, कशामुळे हे स्वप्न नेहमी मला याच दिवशी पडतं आणि मी असा बेचैन होऊन जातो. या विचारांमध्येच ती रात्र संपली. सूर्याची कोवळी किरण डोळ्यावर पडताच मला थोडासा धीर आला आणि मी अंथरुणातून उठून आपल्या रोजच्या कामाला लागलो. मी एका कंपनीमध्ये जॉब करत होतो. बऱ्याच वेळा मला कंपनीतनं यायला उशीर व्हायचा. एके रात्री मी कंपनीवरनं घरी जात असताना बसस्टँडजवळ असलेल्या स्मशानाजवळनं जात होतो.
कडाक्याची थंडी पडलेली आणि मी ऑफिसवरनं एकटाच घरी चाललो होतो. माझ्याकडे बाईक नसल्यामुळे मला पायीच घरी जावं लागत होते आणि जवळपास रात्रीचे 11-11:30 झाले असल्यामुळे त्यावेळी कसली रिक्षा किंवा कोणतं वाहनही मिळणार नव्हतं. त्यामुळे कानामध्ये हेडफोन टाकून गाणे ऐकत ऐकत मी घरी चाललो होतो. बसस्टँडपासून पुढे जाऊन मी त्या स्मशानाजवळ जात असताना तिथे मला एक म्हातारी बाई पाठमोरी उभी दिसली. का कोण जाणे, त्या बाईला मी ओळखतो असंच मला वाटत होतं. पण मी त्याकडे दुर्लक्ष करत पुढे चालू लागलो. काही पावले पुढे गेल्यानंतर त्या हेडफोनच्या गाण्यांच्या आवाजातनंही मला असं वाटू लागलं की कोणीतरी मला मागून आवाज देत आहे. त्यामुळे मी एक हेडफोन कानातनं काढला आणि मागे वळून पाहिलं आणि तोच माझ्या अंगावर सर्रकन काटा आला. ती बाई जी इतक्या वेळची पाठमोरी उभी होती ती आता माझ्याकडेच बघत होती आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून माझीच 3 वर्षापूर्वी मयत झालेली आजी होती. आणि ती आताही एकच वाक्य बोलत होती, विसरलास ना मला. मला धरधरून घाम फुटला होता आणि माझ्या तोंडातनं शब्दही व्यवस्थित बाहेर येत नव्हते. मी पार घाबरून गेलो होतो. तरीही जीवाच्या सगळ्या आकांताने मी ओरडलो, काय झालंय, काय हवं आहे तुला, काही चुकलंय का माझ्याकडनं. त्यावेळा ती फक्त एकच गोष्ट बोलली, श्राद्ध. आणि ती त्या हवेमध्ये कुठेतरी विलीन झाली. झोपेतून खडबडून जागा व्हावा त्याप्रमाणे मी अचानक भानावर आलो आणि माझ्या लक्षात आलं की आजीला जाऊन तब्बल 3 वर्ष झालीत, पण आम्ही किंवा आमच्या काकांनी कोणीही तिचं श्राद्ध घातलं नव्हतं. मॉडर्न विचाराचं असल्यामुळे आमच्याकडं कोणीही श्राद्ध वगैरे या गोष्टीला मानत नव्हतं. पण कदाचित त्यामुळेच हा त्रास मला होत होता. मी दुसऱ्याच दिवशी क्षणाचाही विलंब न करता माझ्या ओळखीच्या एका गुरुजींकडे गेलो आणि त्यांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्यावर त्यांनी मला उपाय सांगितला की तू लवकरात लवकर तुझ्या आजीचं श्राद्ध घालून टाक, म्हणजे तुला कधीही परत अशा अडचणींना सामोरे जावं लागणार नाही. त्यांचं ते बोलणं मला पटलं आणि मी त्याप्रमाणे आजीचं श्राद्ध घातलं. त्यानंतर कधीही मला परत आजी दिसली नाही. कथा आवडली असल्यास लाईक करा. कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकनही दाबा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला भविष्यात मिळत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.